ज्योतिष इझी लर्निंग चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण मुलांनो मागच्या व्हिडिओमध्ये 1 to 20 नंबर्स कसे लिहायचे, वाचायचे कसे ते पाहिलं। तर ते बोलले पाहिजेत व्यवस्थित तुम्ही, तर बोलल्यानंतर तुम्हाला लिहायला सुद्धा येईल। तर नंबर्स बोलून पाठ करायचे आहेत आणि आता आपण त्याच्या पुढचे नंबर्स घेणार आहोत मुलांनो। तर 1 to 40 नंबर्स घेणार आहोत। आज आपण 20 पर्यंत आलो आहोत, आपण आता पुढचे 40 पर्यंत घेणार आहोत। तर तुम्ही ते व्हिडिओ नीट पाहायचे आहेत आणि अंक व्यवस्थित करायचे आहेत मुलांनो। आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असाल पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मुलांनो सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला माहित आहे की सबस्क्राईब लिहिलेल्यावर क्लिक करायचं आहे, तुम्हाला येतं वरती, आणि बेल आयकॉन क्लिक करायची आहे। तर तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल, सूचना येईल, आणि तुम्ही माझा प्रत्येक इंग्लिश, मराठी आणि गणिताचं सुद्धा आपण चालू केलं आहे। तर ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल आणि तुमच्या खेळातून आपण कृती घेतो, ॲक्टिव्हिटीज घेतो मुलांनो। तर कलर्स, फ्रूट्स, ॲनिमल्स असे आपण खूपसे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते तुम्हाला खूप आवश्यक आहे पाहणं। तर अशा विविध नवनवीन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी प्लीज मुलांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला मग पाहूया, आपण आता आपले अंक पाहूया, नंबर्स पाहूया। तर नंबर्स करायचे आहेत आपल्याला आज 1 to 40। तर आपण पाहिले आहेत, पण आपण एकदा रिव्हिजन करूया मुलांनो, उजळणी करूया। तर चला मग बोला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20। तर मुलांनो आपण पाहिले 2 10s, हा 1 10 आणि हा 2 10। तर 20 म्हणजे 2 10 होतं मुलांनो। आता आपण पुढे लिहायचे नंबर्स। तर आता 2 10s पूर्ण झाले आपले, म्हणजे आपण आता इथे 2 घेणार आहोत। पहिल्यांदा सगळीकडे काय घ्यायचे आपल्याला, 2 घ्यायचे, कारण आपले 2 10s पूर्ण झाले। तर 2 घेतलं आणि मग काय लिहायचे, 1 2 लिहित जायचंय सगळीकडे। तर मग काय होईल, 21 2 1 21। आता पुन्हा 2 लिहायचंय मुलांनो आणि त्याच्यावर पुन्हा 2 लिहायचं, कारण हा 2 10चा आणि हा 2 जो आहे 1 नंतर 2 येतो। मग काय बोलायचं, 2 2 2 2 22 2 2 22। आता पुन्हा 2 लिहायचंय मुलांनो आणि बोलायचंय 23। तर 2 नंतर येतो 3 आणि हा 2 या इकडचा आपला 2 10चा। तर काय बोलायचं मग, 23। आता पहा मुलांनो, पुन्हा 2 लिहायचा आहे आपल्याला आणि 2 लिहिल्यानंतर काय करायचं, 3 नंतरचा 4 लिहायचा आणि मग काय होईल, 24। तर मग बोलायचं 2 4 24। तर आता पुन्हा पहा मुलांनो, 2 लिहायचा आहे आणि हा 5 जो आहे तो पुन्हा लिहायचा, 4 नंतरचा 5, 2 5 25 2 5 25। आता पुन्हा 2 लिहायचा आहे मुलांनो आपल्याला, पुन्हा 2 लिहिला 2 10चा आणि 5च्या पुढे काय येतं, 6 येतं। मग काय बोलायचं आहे, 26। तर हे झालं 26। आता पहा मुलांनो, पुढे पुन्हा 2 लिहायचं आहे आपल्याला 2 10चं आणि त्याच्यावर 6च्या पुढचा लिहायचा, तर 7 येतं। मग 7 लिहिलं, 2 7 27 2 7 27। तर आता पुन्हा 2 लिहायचंय मुलांनो आपल्याला आणि 8 लिहायचं 7 नंतरचं। मग बोलायचं काय, 2 8 28 2 8 28। आता पुन्हा पहा मुलांनो, पुन्हा 2 लिहायचं आहे आपल्याला आणि बोलायचं काय,
9 9 कुठला 8 नंतरचा 9 आणि काय बोलायचं 2 9 29 2 9 29. तर पहा मुलांनो आता पुढे काय लिहायचं तर आता 2 लिहून चालणार नाही आपला आता टेन्स पूर्ण होणार आहे. तर 10 20 आणि 30 येतं 29 नंतर 30 येतं म्हणजे 30 येतो. तर इथे आपलं 3 टेन्स पूर्ण होतं. तर 29 नंतर 30 30 आणि 10 20 30 असे आपले 3 टेन्स पूर्ण होतात मुलांनो. आता पहा मुलांनो पुढे आपल्याला अंक लिहायचा आहे. तर पुढे काय लिहिणार आपण आपले 3 टेन्स पूर्ण झालेत. मग पहिल्यांदा काय घ्यायचं आपल्याला 3 घ्यायचा आहे. तर इथे 3 आला आहे आपला म्हणजे 30 म्हणजे 3 टेन्स आहेत म्हणून आपण 3 घेतला. आता त्याच्यावर 1 2 लिहित जायचं. तर चला मग 3 1 31 3 1 31 पुन्हा 3 लिहा मुलांनो आणि काय लिहायचं त्याच्यावर 2 लिहायचं आणि याला बोलायचं काय 32. तर 1 नंतर 2 येतो म्हणून 2 लिहिला 32. आता पुन्हा लिहायचा पहिल्यांदा 3 आणि 2 नंतरचा 3. तर काय झालं मग 3 3 33 3 3 33. आता पुन्हा 3 लिहायचंय मुलांनो आणि या 3 नंतरचा 4 लिहायचा. मग काय झालं 3 4 34 3 4 34. आता पुन्हा 3 लिहायचा मुलांनो आणि 3 नंतरचा काय आहे 4 नंतर 5 येतो. तर 5 लिहायचा आणि बोलायचं काय 3 5 35 3 5 35. पहा मुलांनो पुन्हा 3 लिहायचंय आपल्याला आणि बोलायचं काय 3 6 36 कारण 5 नंतर 6 येतो आणि बोलायचं 3 6 36. आता पुन्हा 3 लिहा मुलांनो आणि 6च्या नंतर 7 येतो मग 7 लिहिला आणि बोलायचं काय याला मुलांनो 3 7 37 3 7 37. पुन्हा 3 लिहा मुलांनो आणि बोलायचं काय याला आता पुढे लिहायचंय 7च्या 8 आणि मग काय बोलायचं 3 8 38 3 8 38. आता पहा मुलांनो पुन्हा 3 लिहायचा आहे आपल्याला आणि 8च्या नंतरचा 9 लिहायचा. मग 9 लिहिला 3 9 39 3 9 39. आता मुलांनो पुढे आपला टेन्स पूर्ण होणार आहे म्हणजे 4 0 येणार आहे आपलं. आता 3 0 झालं आता 4 0 येणार. तर हा झाला 1 10 2 10 3 10 4 10. तर इथे आपला 4 10 पूर्ण होतो 4 0 मध्ये. तर हे 4 टेन्स असतात मुलांनो. आता आपण अंक बोलून घेऊया. चला मग बोलूया 2 1 21 2 1 21 2 2 22 2 2 22 2 3 23 2 3 23 2 4 24 2 4 24 2 5 25 2 5 25 2 6 26 2 6 26 2 7 27 2 7 27 2 8 28 2 8 28 2 9 29 2 9 29 3 0 30 3 0 30 3 1 31 3 1 31 3 2 32 3 2 32 3 3 33 3 3 33 3 4 34 3 5 35 3 5 35 3 6 36 3 6 36 3 7 37 3 8 38
3 8 38, 3 9 39, 4 0 40. तर आता एकदा आपण सलग बोलून घेऊया मुलांनो. आता आपण याला 2 टेन्स झालेत, म्हणून सगळीकडे या 2 ला आपण काय बोलणार आहोत? 20 बोलणार आहोत. आणि मग त्याच्यावर जो अंक असेल तो बोलायचा आहे तुम्हाला. तर चला मग बोला. 21 22 23 24 25 26 27 28 29 30. आता 3 टेन्स पूर्ण झाले आपले, म्हणजे हा जो 3 आला आहे त्याला आपण 30 बोलणार आहोत मुलांनो. तर चला मग या 3 ला 30 बोला आणि जो वर अंक असेल त्याला 1 2 3 4 बोलत जायचंय. तर खूप सोपं आहे मुलांनो. चला मग बोला. 31 32 33 34 35 36 37 38 39 40 40. तर हे झाले आपले 40 पर्यंतचे नंबर्स मुलांनो, म्हणजे अंक. तर आता तुम्हाला काय करायचंय? व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करायचं आहे आणि असे जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मग करा सबस्क्राईब आणि व्हिडिओज पाहत राहा मुलांनो. आणि तुम्हाला कमेंट्स करायचे असतील तर तुम्ही करू शकता. माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद मुलांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मुलांनो.